गावाचं नाव होतं माळवाडी. खूपच छोटंसं, दाट जंगलाच्या आणि डोंगराळ भागाच्या मध्ये वसलेलं. तिथून 5 किलोमीटर अंतरावर एक छोटा शहरी भाग होता, नांदवडे. रोज अपडाऊन करणारे लोक दुचाकीवरून, एसटीतून किंवा पायी सुद्धा जात असत. मात्र त्या दोन्ही गावांना जोडणारा रस्ता हा फारसा वापरला जात नसे, विशेषतः रात्रीच्या वेळी. कारण लोक म्हणायचे, त्या रस्त्यावर काहीतरी आहे, अमावस्येला तर तिथून अजिबात जाऊ नका. प्रणव, एक 25 वर्षांचा तरुण, पुण्याहून नुकताच गावात परतला होता. त्याला शहरी जीवन नकोसं झालं होतं. तो आता गावातच एक छोटी IT सेवा सुरू करणार होता. तर त्या दिवशी नांदवडेला एक मीटिंग होती, प्रोजेक्ट क्लायंटसोबत. मीटिंग थोडी लांबली. संध्याकाळच्या 6 वाजता निघायचं ठरवलं, पण निघायलाच रात्रीचे 8 वाजले. गडद ढगांनी आकाश झाकलं होतं आणि हवेत एक विचित्र गारवा होता. आज अमावस्या होती. त्याच्या मित्राने सांगितलं, अरे अमावस्येला त्या जंगलातून कशाला जातोस, एखादा दुसरा रस्ता घे की. पण तो हसला, अरे काही नाही होत, लोक अफवा पसरवतात फक्त. आता प्रणवने आपली दुचाकी घेतली आणि माळवाडीच्या दिशेने निघाला. रस्ता पूर्णपणे शांत होता, फक्त गाडीचा आवाज आणि कधी कधी रातकिड्यांची किरकिर. गाडीच्या हेडलाईटमध्ये समोरचं काहीसं अस्पष्ट दिसत होतं. समोर एक वळण होतं आणि त्यानंतर पूर्ण अंधार. आणि तेवढ्यात प्रणवच्या गाडीची लाईट अचानक बंद पडली. गाडी थांबली. तो खाली उतरला, लाईट चेक केली. काही खास तांत्रिक बिघाड नव्हता, पण लाईट लागत नव्हती. त्या गडद रात्रीच्या अंधारात त्याला एका झाडाच्या मागून कसलीशी हालचाल जाणवली. एक क्षणभर त्याला वाटलं कोणीतरी उभं आहे. कोण आहे तिथं, तो ओरडला, पण समोरून काहीही उत्तर आलं नाही. सर्वत्र स्मशान शांतता पसरली होती. तो परत गाडीकडे वळाला, तेव्हा गाडीची लाईट आपोआपच पेटली. पण गाडीच्या मिररमध्ये त्याला दिसलं मागे कुणीतरी उभं होतं. तो झटक्यात मागे वळाला, पण मागे कुणीही दिसलं नाही. नक्कीच मला भास झाला असावा. प्रणव आता गोंधळलेला होता, पण त्याने स्वतःला शांत ठेवण्याचा प्रयत्न केला. तो स्वतःला समजावत होता. त्या अंधारात तो पुढे चालू लागला. काही अंतर गेल्यावर त्याला रस्त्याच्या कडेला एक मुलगी उभी दिसली. पांढरे कपडे, ओले केस आणि हातात एक लाल फुलांचा बुके. ती रस्त्यावरच उभी होती. त्याने गाडी थांबवत तिला विचारलं, ताई कुठे जायचं तुम्हाला? तिने फक्त एक बोट समोरच्या जंगलाच्या दिशेने दाखवलं. त्याला काहीसं विचित्र वाटलं, पण तो म्हणाला, या मी सोडतो तुम्हाला. ती काही न बोलता पाठीमागे बसली. गाडी पुढे सरकत होती, पण प्रणवच्या शरीरात काहीतरी विचित्र थंडी पसरत होती, अगदी हाडांपर्यंत. जंगलाच्या आत गेल्यावर ती घोगऱ्या आवाजात म्हणाली, इथेच थांबा. त्याने गाडी थांबवली, पण मागे वळून पाहिलं आणि सीट रिकामी होती. ती मुलगी गायब झाली होती. प्रणव जरा घाबरला आणि गाडीवरून उतरला. एका झाडाच्या खाली तोच फुलांचा बुके पडलेला दिसला. तो वाकून तो घ्यायला गेला, पण स्पर्श करताच फुलं करपून राख झाली. हवेत एक विचित्र आणि कुबट वास पसरला, जळका आणि कुचका. तो मागे वळाला आणि एक विचित्र अस्पष्ट आवाज त्याच्या कानात घुमला, पुन्हा आलास तू इथे? तो एका स्त्रीचा आवाज होता. त्याने पाहिलं, झाडांच्या मधून एक रूप बाहेर येत होतं. तीच मुलगी, पण डोळे रक्तासारखे लाल, तोंडातून काळसर धूर, चेहऱ्यावर संताप आणि वेदनेचे मिश्र भाव. जा जा इथून, ती जोरात ओरडली. तो लगोलग गाडीवर बसला आणि वेड्यासारखा मागे पळत सुटला. त्याचं सर्वांग घामाने भिजलं होतं. तो प्रचंड घाबरला होता. हा काय प्रकार आहे त्याला काही समजत नव्हतं. थोड्याच वेळात प्रणव गावात पोहोचला. घरी पोहोचून त्यानं सर्व काही आईला सांगितलं. आईच्या चेहऱ्यावर भीतीचे भाव होते. ती म्हणाली, ती काव्या असावी. कोण काव्या?
आईने सांगितलं, 8 वर्षांपूर्वी अमावस्येच्या रात्री एक तरुण मुलगी नांदवाडीतून आपल्या घरी म्हणजेच माळवाडीला याच रस्त्यावरून येत होती. काही लोकांनी तिला त्रास दिला आणि त्या जंगलात तिचा खून झाला. तिचं प्रेत 3 दिवसांनी सापडलं. तिला न्याय न मिळाल्याने तिची आत्मा अजूनही जंगलात भटकत आहे. तिथे लागोपाठ 4-5 माणसांचे मृतदेह आढळून आले. त्यांना अगदी क्रूरपणे मारलं होतं. गावकरी म्हणतात, काव्याला त्रास देणारे तेच ते नराधम होते, ज्यांना तिनेच शिक्षा दिली आहे. प्रणव स्तब्ध झाला. आई म्हणाली, ती फक्त त्याच लोकांना भीती दाखवत असते जे तिला दुर्लक्ष करून जातात. पण तू तिला थांबवलंस, मदत केलीस, म्हणून तिने तुला सुखरूप सोडून दिलं. प्रणवने ठरवलं, तो त्या रस्त्याला एक सन्मान देणार. तो त्या जंगलात एक स्मृतीस्थळ उभारणार होता, जिथे काव्याला श्रद्धांजली देता येईल. काही महिन्यांनी ते स्मारक उभं झालं. त्या दिवसापासून त्या रस्त्यावर कोणालाही असं भय वाटलं नाही. पण अजूनही कोणतीही मुलगी रात्री अपरात्री त्या रस्त्याने आली तरी तिला मुळीच धोका नसतो. तिला सुखरूप आणून घालण्याचं काम काव्या करत असते. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही भयकथा? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूलाच येणाऱ्या बेल आयकॉनलाही दाबा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.